नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण चुलीवर भाकरी बनवूयात। तर ज्वारीच्या भाकरी चुलीवरच्या असतील तर त्या खूप चवदार लागतात। तर हे ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे आणि पाणी आणि चुलीवर मी तवा टाकलेला आहे गरम करण्यासाठी। जेव्हा आपण पीठ मळणार आहोत तोपर्यंत आपला तवा छान असा गरम होईल। तर पीठ मळून घेऊयात। ताटामध्ये थोडंसं पीठ घ्यायचे। मी अगोदरच पीठ चाळून घेतले म्हणजे पटपट भाकरी होतात। तर थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदाच पाणी टाकायचं नाही आणि हाताच्या साहाय्याने सर्व पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे। असं म्हणतात की जितका जास्त आपण छान असं पीठ मळून घेऊ तेवढी भाकरी आपली चवदार लागते। तर अशा पद्धतीने आणखीन थोडंसं पाणी टाकायचे। गॅसवरची भाकरी अशी खमंग किंवा कडक होत नाही, मऊ होते, परंतु चुलीवरची भाकरी खमंग आणि कडक होते, त्यामुळे ती आपण जास्त खातो। तर छान असं पीठ मळून घ्यायचे। असं म्हणतात की भाकरी करताना ताट जिचं भरलेलं असतं ते सुग्रण नसते, त्यामुळे कधीही भाकरी करताना छान असं पीठ असं मळून घेताना ताटाला लागून द्यायचं नाहीये। थोडंसं पाणी घेऊयात। तर पीठ छान असं मळून घेतलंय मी। तर आता भाकरी थापून घेऊयात। तर हातावरती गोळा तयार करायचा आहे या पद्धतीनं आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घ्यायचंय खाली, म्हणजे ती ताटाला चिकटली जाणार नाही। यावरती हा गोळा ठेवायचा आहे। हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचे आणि छान अशी भाकरी आपण थापून घेऊयात या पद्धतीनं। दोन्ही हाताने थापली तरी सुद्धा चालते। जर पीठ छान असेल पांढरं शुभ्र तर आपल्या भाकरी पण पांढऱ्या शुभ्र येतात। तर अशा पद्धतीने आपली छान अशी गोल अशी भाकरी तयार झाली आहे। तर आता तवा छान असा तापलेला आहे, यावरती टाकून घेऊयात। आता याला पाणी लावायचे। तर सर्व भाकरीला मी पाणी लावले। तर उलटण्याच्या साह्याने आता आपण हे पाणी छान असं सुकलं की आपण उलटून घ्यायची भाकरी। आता आपण भाकरी उलटून बघूयात ती कशी भाजली। तर थोडीशी कच्ची आहे। तर भाकरी ह्या बाजूनी छान अशी भाजली गेली। तर आता हारावरती भाजूयात। थोडासा हार बाहेर ओढायचा आहे। तव्यावर भाजली तरी सुद्धा चालते, परंतु जर हारावर भाजली तर ती जास्त छान लागते। तर या पद्धतीनं हारावर अशी उभा करायची, म्हणजे ती छान अशी भाजली जाते। तर अशा पद्धतीनं बाहेर हारावर भाजायची। तव्यावर भाजली तरी सुद्धा चालते,
परंतु हारावरती एकदम छान अशी खरपूस भाजली जाते. तर अशा पद्धतीने छान अशी आपली भाकरी खमंग आणि एकदम खरपूस आणि कडक होते, मऊ होत नाही. एकदम छान अशी आपली भाकरी भाजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण आणखीन एका भाकरीचं पीठ मळून घेऊयात. पाणी एकदाच टाकलं तर पातळ होते आणि भाकरी आपली तव्यावरती टाकता येत नाही, त्यामुळं पाणी कधीही थोडं थोडं टाकायचे. तर छान असं पीठ मळून घेतलंय मी. तर आता ही पण भाकरी आपण थापून घेऊयात. तर आता ही भाकरी तव्यावर टाकूया. भाकरीला थोडंसं पाणी लावायचं, जास्त पाणी लावायचं नाही. भाकरीवरचं पाणी सगळं वाळले तर भाकरी उलटून घ्यायची. तर छान अशी ह्या बाजूने पण भाकरी आपली भाजली गेलेली आहे. तर खाली हारावर लावून आपण आता ह्या बाजूनी भाजून घेऊयात. तर मी बाहेर हार ओढलेला आहे, याला अशा पद्धतीनं भाकरी लावून भाजायची आहे, म्हणजे ती छान अशी खरपूस भाजली जाते. तर अशा पद्धतीने आपल्या चुलीवरच्या छान अशा खरपूस भाकरी तयार आहेत. आणि तुम्ही अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत.